गेला काय ना कसंच जातं आमकां रावंक गावता थंय सपोर्ट ना मरे रावतलो जाल्यार
थोडं कटत आहे अभ्यासाला म्हणतात का करपाला यायला अरे एवढं नाही एवढं नाही वो करो विजुअल अच्छा का करपाला यायला अरे एवढं नाही एवढं नाही वो करो विजुअल कोण ना मरे तो येलो अरे रस्सी अरे रस्सी ला रे एक साडी वेट झालं लोड झाला एक साडी लोड झाला एकदम एक साडी लोड केला एक साडी लोड केला काम चालू
किसी का सूरज बंद करने का इधर है गाड़ी स्टार्ट नहीं करने का मैं आएगा गाड़ी बस चल कर ये लोग एक साइड कुछ प्रॉब्लम को होता अरे आणि तरी एक है पहले हम लोग गाड़ी पे मास्टर गाँव वहाँ पे करते एक काम कर ना जमीन